संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या एका गावातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना दिनांक 10 डिसेंबर रोजी घडली. यासंदर्भात पीडितेच्या आईने सोनाळा पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून पिंगडी येथील हसन नावाच्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेची आई व पीडिता रविवारला आठवडी बाजारात सोनाळा येथे गेल्या होत्या. बाजार करून परत आल्यानंतर सदर मुलगी शौचाला जाते असे सांगून घरातून बाहेर गेली. त्याचवेळी गावातील हसन नावाच्या व्यक्तीने तिला जबरदस्तीने गाडीवर बसून पळवून नेल्याची तक्रार आईने केली आहे. पोलीस स्टेशन सोनाळा येथे दाखल तक्रारीविरुद्ध आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या घटनेचा अधिक तपास ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN न्यूज मराठीकरिता सतीश कुमार वानखडे, सोनाळा.